श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर अशी पूजा करा। मित्रांनो, जर आपल्या घरी जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर मित्रांनो, देवघरात आपल्या अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवल्याने घरात सुख समृद्धी नांदते। आपल्याला घरात कधीच धान्याची कमतरता भासत नाही। आपल्याला व घरातील लोकांना चांगले आरोग्य लाभते। खूप लोकांच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते, मात्र खूप कमी लोकांना माहिती असेल की ती मूर्ती देवघरात कशी ठेवावी व कसे पूजन करावे। नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे कलश दुर्वा या YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे। व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। मित्रांनो, आपल्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती फक्त वस्त्रवती कधीच ठेवू नये। मातेची मूर्ती ठेवण्यासाठी सर्वप्रथम एक स्वच्छ अशी तांब्याची किंवा पितळेची छोटी ताटली किंवा आपण तबकडी म्हणतो ती घ्यावी। त्यानंतर त्यात तांदूळ किंवा गहू घालावीत। त्यानंतर त्या गहू किंवा तांदळावर हळद आणि कुंकू वाहायचे आहे आणि त्यावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवावी। अन्नपूर्णा माता ही धनधान्याची देवता आहे आणि म्हणूनच ही मूर्ती धान्यावर ठेवण्याचे विशेष महत्त्व आहे। मित्रांनो, जर आपल्या घरी जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा। तर मित्रांनो, देवघरात आपल्या अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवल्याने घरात सुख समृद्धी नांदते। आपल्याला घरात कधीच धान्याची कमतरता भासत नाही। आपल्याला व घरातील लोकांना चांगले आरोग्य लाभते। खूप लोकांच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते, मात्र खूप कमी लोकांना माहिती असेल की ती मूर्ती देवघरात कशी ठेवावी व कसे पूजन करावे। अशा ह्या अन्नपूर्णा मातेच्या ठेवलेल्या मूर्तीची यथासंग पद्धतीने पूजा अर्चना केली पाहिजे। शक्य झाल्यास दररोज किंवा दर आठवड्याला तरी ते धान्य म्हणजेच गहू किंवा तांदूळ जे पण तुम्ही अन्नपूर्णा मातेला ठेवले आहे ते बदलावे आणि जे आपण तांदूळ किंवा गहू तबकडीमध्ये ठेवतो ते धान्य आपण आपल्या दररोजच्या जेवण बनवण्यामध्ये वापरावे। तसे केल्याने आपल्या घरातील सर्वांनाच माता अन्नपूर्णा देवीचा आशीर्वादाने आरोग्य व सुखसमृद्धी लाभते। तसेच त्यातले काही दाणे आपण पक्ष्यांचे खायला घ्यावेत। देवी अन्नपूर्णा देवीची उपासना करत असताना आपण अन्नपूर्णा देवीचे स्तोत्र देखील बोलले पाहिजे। अशा प्रकारे आपण दररोज अन्नपूर्णा देवीची उपासना अगदी मनोभावे व भक्तीने करा। तुमच्यावर व तुमच्या परिवारावर अन्नपूर्णा मातेची कृपावृष्टी कायम राहील व तुम्हाला कधीच धनधान्याची कमी पडणार नाही। तुम्ही अगदी सुख समृद्धी व आनंदित राहाल। दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे। यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही। त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये। धन्यवाद। श्री स्वामी समर्थ।